नमस्कार. सर्दी खोकला झाल्यानंतर वाफ घ्यायची हे सगळ्यांनाच माहिती असतं आजकाल. पण ही वाफ घेताना जर त्या पाण्यामध्ये तुम्ही अमृतधाराच्या कल्पाचे 2-3 ड्रॉप्स किंवा निलगिरीच्या तेलाचे 2-3 ड्रॉप्स जर टाकलेत आणि त्याची जर वाफ घेतली तर यामध्ये असणारे जे औषध आहेत त्याच्यामुळे त्या कफाचं भेदन होऊन तो कफ पातळ व्हायला मदत होते आणि तो कफ बाहेर पडून आपली डोकेदुखी म्हणा किंवा जाम झालेली जी सर्दी असते तर ती कमी व्हायला खूप मदत होते. सबस्क्राईब करायला विसरू नका.